सिक्स सिग्मा ट्रेनिंग म्हणतात ना, त्या सिक्स सिग्मा ट्रेनिंगचा हा अत्युच्च आविष्कार आहे की ज्याच्याकरता परदेशामध्ये करोडो डॉलर्स अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या खर्च करतात. ते हिंगणगावातल्या अशिक्षित महिलांना हाताशी धरून केवळ त्यांच्या अंतःप्रेरणेला साथ घालून हे या माणसाने केलं. तुमचे जे ग्लोव्ज जातात ते मेड इन जपान म्हणून जातात की मेड इन इंडिया म्हणून जातात? प्रेक्षक, आपल्याकडे 1990च्या दशकामध्ये जो पहिला अर्थसंकल्प आला, ज्या वेळेला नरसिंहराव या देशाचे प्रधानमंत्री होते आणि मनमोहन सिंग अर्थमंत्री होते, तो जो अर्थसंकल्प होता तो खऱ्या अर्थाने पथदर्शी होता किंवा वेगळा विचार मांडणारा होता. आजपर्यंत इनवर्ड लुकिंग अशा प्रकारचे प्रोटेक्टिव्ह अर्थसंकल्प असायचे. या अर्थसंकल्पाने पहिल्यांदा भारतीयांना ग्लोबल दृष्टी दिली आणि एक प्रकारे एक्सपोर्ट्स असतील किंवा जागतिक कॉम्पिटिशनला आम्हाला कसं फेस करायचं याचं पायाभरणी अर्थसंकल्पातून एक वेगळा अर्थविचार मांडून त्यांनी केली. आणि त्यानंतरचा भारत हा पूर्णपणे वेगळा होता. त्यानंतरच्या पिढीची स्वप्न खूप वेगळी होती. याआधी अंथरूण पाहून पाय पसरले जायचे, आता पाय पाहून अंथरूण बनवलं जायचं. त्याचबरोबर पूर्वी स्वप्नांना पंख नव्हते तर थपकत चालणारी पावलं होती. आता स्वप्नांना पंखच काय तर त्यांना टर्बोजेटचं इंजिनसुद्धा होतं. आणि म्हणूनच त्या ग्लोबलाइज भारतातली ही समाजाच्या काहीशा निम्न स्तरावर असणारी पिढी देखील जागतिक दर्जाची कशी असते याचा हा लोकल कंटेंटचा ग्लोबल आविष्कार आहे. ते म्हणतो यू आर अ फॅन्टॅस्टिक पर्सन. आजपर्यंत जवळपास 54 देशांचा मी प्रवास केला. 60-70 देशांमध्ये व्यवसाय उभारले. मग ते ज्युईश होते, चायनीज होते, जॅपनीज होते, जर्मन्स होते. परंतु द टफेस्ट क्वालिटी स्टँडर्ड्स आर विथ जपान. दॅट सेट्स द स्टँडर्ड्स. त्यामुळे हिरोशिमा ते हिंगणगाव हे अंतर ज्या सुपुत्रांनी पार केलं तो हा सुपुत्र. ग्रामीण भागामध्ये उद्योजकता उभारण्याचं एक मध्यंतरी मी खूप मोठं प्रोजेक्ट केलं आणि त्यातला सर्वात कळीचा मुद्दा होता तो नॉट अवेलेबिलिटी ऑफ फिनान्स or availability of technology, but availability of trained manpower. आणि ती प्रशिक्षित मनुष्यबळ आणि त्यांची मानसिकता बनवणं आणि त्यांना एका रोजगाराच्या मानसिकतेतून एका स्वयंशिस्तीकडे नेणं हे फार डिफिकल्ट काम आहे. आणि त्या हाताला स्किल देणं आणि त्यातूनच तो रोजगार मिळतो. आणि मग ते स्किल्स अपग्रेड करत राहणं बिकॉज टेक्नॉलॉजी चेंजेस. हा जो ट्रेनिंगचा मुद्दा आहे तो तुम्ही कसा ओव्हरकम केला? काय केलं ट्रेनिंगसाठी? सर, ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण हा जो विषय आहे, मी आत्तापर्यंतचे जे सगळे प्रशिक्षण आहेत हे बरेचदा कागदावरती झालेले होते. करेक्ट. आम्ही जो ही केलं की हँड्स ऑन ट्रेनिंग्स, म्हणजे तिच्याकडं थोडंफार ज्ञान असो अगर नसो, पण तिला ही करताना की छोट्या छोट्या म्हणजे ट्रेनिंगसाठीचा जो काही वेळ दिलेला होता तर तो वेळ होता तो 3 महिन्याचा वेळ आम्ही दिलेला होता. 3 महिन्यामध्ये तिला ग्लोव्ज तो बनवायचा आहे, क्वालिटी ग्लोव्ज बनवायचा आहे. आणि तो ग्लोव्ज बनवताना 3 महिने तिला रोजगारसुद्धा म्हणजे तिचे 100 रुपये बुडले नाही पाहिजेत. वा. कारण ती 100 रुपयेकडे बघून येत होती. ती त्या याच्यातून मला प्रशिक्षण मिळते म्हणून येत नव्हती. आणि ते प्रशिक्षण पहिल्या दिवसापासून जसा ती ग्लोव्ज बनवायला सुरू झाला तसा तिला कॉन्फिडन्स येत गेला. आणि कॉन्फिडन्स येत जाता जाता आम्ही तिला म्हटलं की आता तू ग्लोव्ज बनवू शकतेस, क्वालिटी ग्लोव्ज बनवू शकतेस, मार्केटमध्ये जाणारा ग्लोव्ज बनवू शकतेस, तुला 100 रुपये मिळेलच मिळेल, पण वरून ह्या ग्लोव्ज मिळालेलेचे पैसेसुद्धा मिळतील. म्हणजे तिचा त्या दिवसाचा रोजगार हा 100 रुपये अधिक त्या ग्लोव्जचे पैसे हे तिला मिळायला सुरुवात झाली. तसं तिचं जास्त कॉन्सन्ट्रेशन त्या ग्लोव्ज बनवण्यावरती सुरू झालं आणि ते अजून क्वालिटी अजून स्पीडनी, कारण जास्त पैसे मिळवण्याचा
तिला जी हव्यास लागलेली होती त्याच्यामुळे ती जास्त काम करू शकली. आणि हे आम्ही आमच्या प्रशिक्षणामध्ये आम्ही तयार केलेलं होतं प्रशिक्षण कार्यक्रम. हा कुणी आमच्यावरती लादलेला नव्हता. त्यामुळे आम्ही वा. योग्य त्या पद्धतीने आम्ही त्यांना प्रशिक्षण मला देऊ खरं शकलो. सांगू, यांच्याकडे पाहिल्यानंतर काय वाटतं, इतक्या उद्योजकांच्या आजपर्यंत जापनीज असतील, चीनी असतील, भारतीय असतील, उद्योजकांच्या मुलाखती घेतल्या. ह्या माणसाचं वेगळेपण काय माहिती आहे का, एक लोभसवाणं सामान्यपण आहे की जे असं वाटतं की हा माणूस आपल्या शेजारीच बसून बघता बघता असा मोठा झाला. आणि सामान्यातलं असामान्यत्व काय, तर बोथटपणे आयुष्य जगणाऱ्या अनेक महिलांना तिने आयुष्याला थेट भिडायला शिकवलं. एवढंच नव्हे तर त्यातून तिला स्वतःला आपण उद्योजक बनू शकतो, उद्यमी बनू शकतो आणि वतनदारीकडून वेतनदारीकडे नेण्याचा हा एक अभिनव प्रकल्प या माणसाने यशस्वी करून दाखवला. हे याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य. दुसरं एक म्हणजे गावाकडून शहरात लोंढे आणून रोजगाराचे प्रश्न सुटत नाहीत, तर शहरामधल्या व्यवस्थांचे भीषण अनावस्था प्रसंग आपल्यावर उद्भवतात. मग तो पूर असेल किंवा शहरात उभे राहणारे अनेक इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट असेल. ही शहरांची विकास किंवा वाढ नव्हे तर ती सूज आहे. म्हणून त्या गावातच त्याला जागतिक दर्जाचं शिक्षण देऊन अशा प्रकारे रोजगार निर्मितीला चालना, हा खरं तर एक अत्यंत अभिनव आणि दुर्मिळ प्रयोग आहे. शहरात प्रयोग करून व्यवसाय उभारणारे अनेक असतात, परंतु गावामध्ये बसूनच हा केला पाहिजे. याची प्रेरणा नेमकी कुठून आली की नाही मला हे गावातच करायचं आहे? एकतर 2-3 गोष्टी अशा होत्या की मी ज्या कुटुंबामध्ये आलोय, ज्या समाजामधून आलोय, ज्या भागातून आलोय, रोजगाराच्या संधी, मी कुणी त्या रोजगाराच्या संधी, ते पण अशा कौशल्य विकास रोजगाराच्या संधी मला वाटतं कुठेही चर्चल्या जात नाही आहेत. आता कदाचित स्किल इंडिया वगैरे वगैरे ह्या कार्यक्रमामधून चर्चा असेल, पण स्किल इंडिया आणि रोजगार याच्याशी संबंध, मी आता बऱ्याच ठिकाणी जातो, बऱ्याच कमिट्यांच्यावरती आता काम करतोय, पण कुठं असा कोणी संबंध जोडताना येत नाही आहे. कारण त्या माणसाची जी गरज आहे ती गरज ओळखून त्याला रोजगार आणि तशा पद्धतीचं प्रशिक्षण याच्यावरती कुठं चर्चा होत जात नाही आहे. आता काय की स्किल आणि त्यासाठी माणसं आणणं, त्याला देणं, मग रोजगार आहे की नाही हे न बघणं, क्या बात है. ही आत्ताची परिस्थिती आहे. क्या. पण मी ज्यावेळेला सुरुवात केली, कारण मी जे भोगलेलं आहे की मला जर का तुम्हाला एक सांगेल की मला स्किल कुठून आलं असं जर हे केलं तर कोल्हापुरी चप्पलच्या वेण्या सुट्टीच्या वेळेमध्ये आम्ही बनवायचो आणि ते स्किल होतं. जर का हे अजून जर का वाढवू शकलो स्किल, तर रोजगाराच्या संधी पण वाढल्या असत्या. कदाचित आमचं शिक्षण अजून चांगल्या पद्धतीने झालं असतं. कदाचित माझ्यासारखे अजून तरुण त्यावेळच्यात रोजगाराच्या संधी नसतील, शिकता शिकता काम करणाऱ्या संधी नसतील, त्यामुळे कदाचित त्यांचीही काही स्वप्ने अपूर्ण राहिली असतील. तर त्या रोजगाराच्या संधी गरजेनुसार कौशल्य आणि त्या कौशल्याला पूरक असा रोजगार असा जर का आपण निर्माण करू शकलो त्या ग्रामीण भागामध्ये, तर शहराकडे जाणारे निदान देवानंद लोंढे नाही आहे तर अनेक लोंढे असे आम्ही थांबवू शकलो असतो. क्या बात आहे. आत्ताही जे बोलत होते ना, त्यातला एक शब्द मी ऐकत होतो अशा करता की 60 दिवसात बनणारं प्रोडक्ट केवळ 6 महिन्यात, इट्स 180 days to 45 days, याच्याकरता मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये बिझनेस प्रोसेस रिइंजिनिअरिंग एक्सपर्ट्स हायर केले जातात. यातलं पहिलं पुस्तक जगामध्ये CK प्रल्हाद आणि गॅरी हॅमल यांनी लिहिलं. अतिशय अप्रतिम पुस्तक आहे आणि त्याच्यावर मग अनेक पुस्तकं निघाली, अनेक लोकांनी याच्यावर संशोधन केलं, भारतात प्रोजेक्ट केले. सुदैवाने त्यातलं एक पुस्तक लिहायची संधी 20 वर्षापूर्वी मलाही मिळालेली होती आणि मी ते लिहिलं होतं. म्हणून तुम्हाला विचारतो, हे 6 महिने ते 45 दिवस इज अन अमेझिंग अचिव्हमेंट. कसं केलं? 6 महिन्याच्या प्रवासामध्ये आम्ही जे ग्लोव्ज बनवायला सुरुवात होते ती सगळ्यात होतं, कारण 6 महिने ज्या ग्लोव्जवरती आमच्या सगळ्या महिला काम करत होत्या आणि तो समोर
होता की हा कंटेनर जेवढं गेलं तर लवकर पैसे आपल्याला मिळणार आहेत. जर का हा इथून जर बाहेर गेला तर पैसे आपल्याला तेव्हाच मिळणार आहेत. आणि चांगले पैसे जर का आपल्याला कमवायचे असेल तर असे कंटेनर लवकर लवकर गेले तर चांगले पैसे आपल्याला मिळवता येऊ शकेल. ही एक साधी सरळ कल्पना मी महिलांच्या समोर ठेवली की जेवढ्या लवकर आपल्याला हा कंटेनर जाईल तेवढं आपल्यासाठी चांगला आहे. वा. आणि मग त्या महिलांनी सर आम्हाला काय करावं लागेल, तर आपल्याला स्पीडनं काम करावं लागेल. स्पीडनं काम करताना वेळ वाढवावी लागेल. वेळ वाढवताना थोडंसं घरच्यांना सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व करून घ्यावं लागेल. आणि हे जर आपण करू शकलो तर आपला कंटेनर नक्कीच तो 6 महिन्याचा 60 दिवसावरती आपण नक्कीच आणू शकू. आणि हे करताना सर आज माझी महिला 6 सेकंदात ग्लोव्ज बनवते. क्या बात है, क्या बात है. आणि तोही क्वालिटी ग्लोव्ज. प्रेक्षको लक्षात घ्या, ज्याला सिक्स सिग्मा ट्रेनिंग म्हणतात ना, त्या 6 सिग्मा ट्रेनिंगचा हा अत्युच्च आविष्कार आहे की ज्याच्याकरता परदेशामध्ये करोडो डॉलर्स अनेक बहुराष्ट्रीय कंपन्या खर्च करतात. ते हिंगणगावातल्या अशिक्षित महिलांना हाताशी धरून केवळ त्यांच्या अंतःप्रेरणेला साथ घालून हे या माणसाने केलं. मित्रा, एक प्रश्न असा आहे की मी अनेक लेदर किंवा ज्याला ॲपरल्स मॅन्युफॅक्चरर्स बरोबर जगात काम केलं किंवा राजस्थान स्टोन क्रशर्स बरोबर केलं. आमच्याकडे प्रोडक्ट तयार होतात, ती परदेशी जातात, त्याचं फिनिशिंग तिकडे होतं आणि ब्रँड मात्र इटालीचा लागतो, ब्रँड मात्र स्वित्झर्लंडचा लागतो. मेड इन इंडिया हा ब्रँड काही जात नाही. तुमचे जे ग्लोव्ज जातात ते मेड इन जपान म्हणून जातात की मेड इन इंडिया म्हणून जातात? ते मेड इन इंडिया म्हणून जातात. क्या बात है, दिस इज इंटरेस्टिंग. आपल्याला उद्योगाची पार्श्वभूमी नव्हती, आपल्या कुटुंबाची पार्श्वभूमी श्रीमंत नव्हती, आपण एखाद्या राजकारण्याच्या घरात जन्माला आलो नाही, याची कधी खंत नाही वाटली? कधी असं वाटलं नाही की वी आर डिप्राइव्ड? सर बऱ्याच वेळा. पण काय म्हणतात की थोडीशी खंत वाटते की मी ज्या कुटुंबातून आलेलो आहे कदाचित संधी मला उशिरा मिळाली. कदाचित तो भाकरीचा सूर्य शोधता शोधता आम्हाला थोडासा वेळ लागला पोट भरायसाठी. पोट भरल्यानंतर परत देण्याची जी इच्छा निर्माण झाली, कदाचित तो वेळ जर का लवकर आला असता तर मी 2009ला 10ला नाही फॅक्टरी लावली असती, ती कदाचित. प्रेक्षको, विचार कसला आहे तर तो स्वतःच्या अभ्युदयाचा नाही तर इतरांच्या अभ्युदयाकरता माझ्या आयुष्यातली सोनेरी सकाळ फार लवकर आली असती जर मी औद्योगिक घराण्यात जन्माला आलो असतो. अनेक उद्योजकांची पोरं त्यांच्या व्यवसायाचं वाटोळं करत असताना किंवा अनेक जण आपल्या वडिलांनी चालू केलेल्या कार्याचं वाटोळं करत असताना एक अशा प्रकारे विचार करू शकणारा माणूस इथे आहे. आणि त्याहीपेक्षा सुद्धा आपल्या व्यवसायाची सुरुवात कोणा मंत्र्या संत्र्याच्या हस्ते नव्हे तर विधवा आणि परित्यक्ता समाज ज्यांच्याकडे एका दूषित नजरेने बघतो अशा महिलांमधून केली. आणि त्याची जाहिरात सुद्धा केली नाही. खऱ्या अर्थाने सामाजिक समरसता म्हणजे काय याचं उत्तम उदाहरण. त्यामुळे जो व्यवसाय असेल तो पर्यावरणपूरक असला पाहिजे, जो व्यवसाय असेल तो स्वच्छ असला पाहिजे, जो व्यवसाय असेल तो कुटुंबातल्या प्रत्येकाला सामायिक करून आणि त्याला प्रशिक्षण देऊन जागतिक दर्जाचा केला पाहिजे. असं सांगणारा हा माणूस जितका महत्त्वाचा आहे तितकंच त्याचा शेवट करताना त्यांच्या पत्नीला मला आज सगळ्यांच्या समोर स्टेजवर आणायचं आहे. प्लीज कम. आणि लोकांना हे कळलं पाहिजे की वेळ आल्यानंतर पत्नी मागे उभे राहती म्हणजे काय तर दागिने सुद्धा स्वतःच्या अंगावरचे आणि बंगला सुद्धा गहाण टाकून ही माऊली त्यांच्या मागे उभी राहिली. आणि त्यातूनच एक दुर्दम्य आशावादी असणारा देवानंद आपल्या समोर आला. त्याबद्दल त्या दोघांचं मनपूर्वक कौतुक. खऱ्या अर्थानं भारत बनतो तो या अशा माणसांना. थँक्यू. You are super, super. You both have